फ्रेंड्स, पौर्णिमा केक्स अँड कुकिंग क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत पातळ पोह्यांचा चिवडा। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे पातळ पोहे 300 ग्रॅम, मिरची आवडीनुसार, शेंगदाणे 100 ग्रॅम, डाळ्या 100 ग्रॅम, खोबरं आपण 1 वाटी खोबऱ्याचे स्लाइस करून घेतला आहे। हा आहे चिवडा मसाला 1 टेबलस्पून, बडीशोप 1 टीस्पून, जिरे 1 टीस्पून, पिठी साखर 1 टीस्पून, काळं मीठ, साधं मीठ अर्धा टीस्पून, हळद 1 टीस्पून, चाट मसाला अर्धा टीस्पून, आमचूर पावडर अर्धा टीस्पून आणि काही कढीपत्त्याची पाने। मैत्रिणींनो, चिवडा बनवताना तुम्ही या साहित्याचा वापर करून तुम्ही चिवडा बनवू शकता। आता माझा चिवडा जो आहे तो मी या साहित्याच्या दुप्पट आकारापेक्षा जास्त चिवडा करणार आहे, त्यामुळे माझं साहित्य हे जास्त असणार आहे, पण कृती अगदी सेम असणार आहे। तर कृती तुम्ही एकदा नक्की लक्ष देऊन बघा। तुम्ही गॅसवर कढई गरम करत ठेवा, त्यानंतर त्यात थोड्या आकारात पातळ पोहे घेऊन ते व्यवस्थित भाजून घ्या। भाजत असताना तुम्हाला गरज वाटत असेल किंवा आवडत असेल तर थोडासा तेलाचा वापर केला तरीही चालेल। इथे मी विना तेलाचेच पोहे भाजणार आहे। पोहे भाजत असताना ते कंटिन्यू हलवत राहा। पोहे भाजत असताना त्याचा भाजले गेल्याचा आवाज सुद्धा तुम्हाला येईल। त्यावरून लगेच लक्षात येईल पोहे व्यवस्थित भाजले गेले आहेत की नाही। नाहीतर पोहे व्यवस्थित भाजले गेले नाही तर तुमचा चिवडा काही दिवसांनी मऊसर पडेल किंवा लवचिकपणा त्यात जाणवेल। इथे मी तुम्हाला तेल टाकून सुद्धा पोहे कसे भाजायचे ते दाखवत आहे। बघा, या प्रकारे थोडंसं तेल घेऊन पोहे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। पोहे व्यवस्थित भाजले गेले आहे याची निशाणी म्हणजेच या कढईतल्या पोह्यांचा आवाजच आहे। या प्रकारे पोहे व्यवस्थित भाजले गेले पाहिजे। आपले पोहे व्यवस्थित भाजले गेले आहेत की नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही ते पोहे हाताने दाबून सुद्धा बघू शकता। हाताने दाबल्यावर लगेच त्याचा कुरकुरीत आवाज येतो। बघा, या प्रकारे सर्व पोहे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत। आता पोहे भाजून झाल्यानंतर आपण गॅसवर एक साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवू आणि त्या तेलामध्ये शेंगदाणे मस्त
डीप फ्राय करून घेऊ. शेंगदाणे व्यवस्थित फ्राय करून घेत असतानाच ते मध्ये मध्ये हलवत राहा आणि चेक करत राहा आपले शेंगदाणे व्यवस्थित भाजून झालेत की नाही. अजून आपले शेंगदाणे व्यवस्थित झालेले नाही. अजून एक काही वेळ आपल्याला शेंगदाणे भाजावे लागतील. आता व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत या पद्धतीने आपण शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेंगदाणे आपण जो काही चिवडा भाजून घेतला आहे त्यावर काढून घ्यायचे आहे, जेणेकरून शेंगदाण्यामध्ये जे काही तेल असेल ते त्या चिवड्यालाच लागले जाईल. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आता आपण खोबऱ्याचे जे काही स्लाइस केले आहेत त्या फ्राय करून घेऊ. खोबऱ्याच्या स्लाइसला सुद्धा गोल्डन रंग येईपर्यंतच फ्राय करायचे आहे. आता खोबरं शेंगदाणे आपण पोह्यांवर टाकून घेतले आहे. त्यानंतर यानंतर आता आपण डाळ्या सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. डाळ्या फ्राय झाल्यानंतर ह्या सुद्धा आपण एक साईडला काढून घेऊ. डाळ्या फ्राय झाल्यानंतर आता आपण कढीपत्ता सुद्धा फ्राय करून घेऊ. कढीपत्ता फ्राय करत असताना कढीपत्ता कडक झाला याचा आवाज येतो, म्हणजे कढीपत्ता व्यवस्थित फ्राय झालेला आहे. त्यानंतर आपण कढीपत्ता बाजूला काढून घेऊ. कढीपत्त्यानंतर आता आपण हिरव्या मिरच्या सुद्धा फ्राय करून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या फ्राय झाल्यानंतर त्या सुद्धा आपण बाजूला काढून घेऊ. आता या प्रकारे आपले सर्व जिन्नस हे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत.
कढीपत्ता, शेंगदाणे, खोबरं, डाळ्या, हिरव्या मिरच्या. आता आपलं सर्व जिन्नस भाजून झाल्यानंतर जो काही कोरडा मसाला होता तो सर्व आपण यावर टाकून घेऊ. त्यानंतर त्यावर थोडंसं तेल, गरम तेल टाकून घेऊ, म्हणजे मसाला व्यवस्थित भाजला जाईल. त्यानंतर सर्व मसाला मिक्स करून घेऊ. आता मसाला मिक्स करताना आपण मोठ्या कढईचा किंवा परातीचा वापर करून घेऊ, जेणेकरून सर्व पोह्यांना आपला मसाला व्यवस्थित लागला जाईल. व्यवस्थित मसाला घालून घेतल्यानंतर आपण दोन्ही हातांचा वापर करून चिवड्याला मसाला चोळून घेऊ, म्हणजेच सर्व पोहे एकसारख्या कलरचे दिसतील आणि सर्व मसाला सर्व ठिकाणी एक समान लागला जाईल. याप्रमाणे मसाला आपण चोळून घेऊ. चोळताना हलक्या हाताने चोळायचं आहे. चिवड्याचा कुरकुरीतपणा बघा, याप्रमाणे चिवडा आपला झाला पाहिजे. खोबरं सुद्धा पटकन तुटत आहे. कढीपत्ता बघा. याप्रमाणे सर्व व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. आता आपला चिवडा खाण्यासाठी रेडी आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्ही हा चिवडा नक्की तयार करून बघा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.